मध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. मागासवर्गीय आयोगाने आणि राज्य सरकारने अंतिम अहवाल सर्वोच्च न्यायालयात मांडायला हवा. चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. लोकलमध्ये भाऊ बहिणीला चाकू दाखवत लुटून पळाले, एकाला पकडून केले पोलिसांच्या स्वाधीन. आणि BSNL कार्यालयाचे 80,000 साहित्य चोरणाऱ्या चोरट्यांना अटक, तिघेही कोरोना संक्रमित. आजच्या ठळक घडामोडींनंतर आता सविस्तर वृत्त. मागासवर्गीय आयोगाने अंतिम अहवाल राज्य सरकारकडे मांडला असून यावर प्रतिक्रिया देताना भाजप आमदार चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की राज्य सरकार आणि मागासवर्गीय आयोगाने योग्य पद्धतीने वकिलांसोबत चर्चा करून संपूर्ण बातमी सर्वोच्च न्यायालयात मांडायला हवी. तसेच सर्वोच्च न्यायालय जोपर्यंत यावर निकाल देत नाही तोपर्यंत राज्य निवडणूक आयोगाने निवडणुका लावू नये ही आमची मागणी असल्याचे ते म्हणाले. राज्य OBC आयोगाने राज्य सरकारला अंतिम अहवाल दिल्याचं काल प्रसारमाध्यमात ऐकलं. आता राज्य सरकारने आणि OBC आयोगाने योग्य पद्धतीने संपूर्ण बाजू ही सुप्रीम कोर्टात मांडली पाहिजे. सर्व OBC नेत्यांनी मंत्रिमंडळातलं एकत्र येऊन योग्य पद्धतीने वकिलाशी चर्चा करून उच्चस्तरीय वकील लावून सर्वोच्च न्यायालयाला पूर्ण प्रेझेंटेशन केलं पाहिजे. माझं सुद्धा इंटरव्हेन्शन या केसमध्ये आहे. मी सुद्धा आम्ही बाजू मांडणार आहोत. निश्चितपणे मला असं वाटतं की आता हे प्रकरण अंतिम होईल आणि अंतिम होऊन OBC न्याय मिळेल. OBC समाजाला न्याय मिळणे ही आनंदाची गोष्ट असेल आणि पुढच्या येणाऱ्या सर्व निवडणुका, आजपासूनच्या पुढच्या निवडणुका, राज्य निवडणुकाने मात्र सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल येईल त्याच्या आधारावर घ्याव्या, त्यापूर्वी निवडणुका लावू नये याची आमची विनंती राहील. इंटरव्हेन्शन मध्ये माझी मागणी राहील की राज्य OBC आयोगाने आणि राज्य सरकारने जे आता अंतिम केलं आहे OBC न्याय देण्याकरता ते पर्याप्त आहे. कारण केंद्राकडे डेटा जे वारंवार राज्य सरकार मागायचं तो डेटा OBC आरक्षणाचा नव्हता, पण राज्य सरकारने स्वतः आता ग्रामविकास विभागाचा डेटा तयार करून त्या ठिकाणी OBC आयोगाला दिला, त्या डेटा हा आता अंतिम करावा आणि OBC आरक्षण द्यावं अशी मागणी राहणार. लोकलमध्ये प्रवास करणाऱ्या भाऊ बहिणीला चाकूचा धाक दाखवत त्यांचे मोबाईल बॅग खेचून पळ काढणाऱ्या टोळीतील एका चोरट्याला प्रवाशांनी पकडून रेल्वे पोलिसांच्या स्वाधीन केले. रात्री 9 वाजण्याच्या सुमारास शहाड रेल्वे स्थानकावर ही घटना घडली. या चोरट्याला कल्याण रेल्वे पोलिसांनी अटक केली असून संजू उर्फ सोनू मस्तान मोहन राऊत असं अटक आरोपीचे नाव आहे. पोलीस बाकी साथीदारांचा शोध घेत आहेत. फरार आरोपीमधील छोटा पापा हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात इगतपुरी रेल्वे पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. रात्री 9:15 सुमारास भाऊ बहीण आंबिवली रेल्वे स्थानकाहून CST दिशेने जाणाऱ्या लोकलमध्ये चढले असता आंबिवलीहून लोकल सुरू होताच लोकलमध्ये गर्दी नसल्याची संधी साधत चार तरुण त्यांच्याजवळ आले. यामधील एका तरुणाने चाकूचा धाक दाखवत या दोघांजवळील बॅग मोबाईल हिसकावून घेतले. इतक्यात शहाड रेल्वे स्टेशन आले व या चारही तरुणांनी ट्रेन मधून उतरून पळ काढला. दोघा भाऊ बहिणीने आरडाओरड केल्याने स्टेशनवरील प्रवाशांनी सतर्कता दाखवत त्यातून एका चोरट्याला पकडलं. मात्र त्याचे तिघे साथीदार निसटण्यात यशस्वी ठरले. या चोरट्याला कल्याण रेल्वे पोलिसांनी अटक केली असून संजू उर्फ सोनू मस्तान मोहन राऊत असं अटक आरोपीचे नाव आहे. पोलीस त्याच्या साथीदारांच्या शोधात आहेत. फरार आरोपीमधील छोटा पापा हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात इगतपुरी रेल्वे पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली. काल दिनांक 7 फेब्रुवारी 2022 रोजी सायंकाळी 9:15 दरम्यान फिर्यादीने त्यांची मानलेली बहीण आंबिवली ते शहाड असा प्रवास करत असताना त्यांच्या डब्यामध्ये 4 अनोळखी समोर घुसले आणि फिर्यादीला चाकूचा धाक दाखवून त्या चारीपैकी एकाने त्यांचा मोबाईल आणि एक सॅक बॅग चोरी केलेली आहे. शहाड स्टेशन आल्यानंतर ते चार आरोपी पळून जात असताना पब्लिकने एका आरोपीला पकडून दिलेलं आहे. त्याचं नाव संजू उर्फ मस्तान राऊत असा आहे. तो 23 वर्षाचा आहे. त्या अनुषंगाने आमच्याकडं कल्याण लोहमार्गला गुन्हा दाखल आहे.
गुन्ह्याचा तपास चालू आहे. आज रोजी आम्ही आरोपींना कोर्टात हजर करावं करत आहोत. आरोपीची पार्श्वभूमी काय? आरोपी त्याच्यापैकी मुख्य आरोपी हा इगतपुरीच्या अभिलेखाच असून त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. तो फरार आहे. त्यापैकी एक आरोपीला आम्ही पकडलेलो आहे. BSNL कार्यालयातून साहित्य चोरी करणाऱ्या 3 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे 80,000 साहित्य तसेच एक टाटा मॅजिक गाडी आढळून आली. मात्र तिघांनाही न्यायालयात सादर केले असता तपासणी दरम्यान तिघेही कोरोना संक्रमित आढळले आहेत. BSNL कार्यालयात साहित्य चोरी गेल्याच्या घटना वारंवार घडल्या आहेत, म्हणून कार्यालयातील कर्मचारी रात्री उशिरापर्यंत गस्त घालून या चोरट्यांवर पाळत ठेवून होते. मात्र काही दिवसांनी पुन्हा कार्यालय परिसरातील टॉवरचे साहित्य चोरी गेल्याची निदर्शनास आल्याने अज्ञात व्यक्तीविरोधात बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. पोलिसांच्या मदतीने त्या साहित्याचा शोध घेतला असता शहरातील भंगार लाईनमधील कोंडवाडा परिसरातून चोरी गेलेले जवळपास 80,000 साहित्य मिळाले व चोरीच्या वेळी वापरण्यात आलेली टाटा मॅजिक गाडीही पोलिसांनी जप्त करून 3 जणांना ताब्यात घेतले आहे. तर आज त्या 3 आरोपींना न्यायालयासमोर हजर करत असता वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात नेले असता त्यांची कोरोना चाचणीही पॉझिटिव्ह आली आहे. गेल्या काही दिवसात आमच्या BSNL ऑफिसला आणि क्वार्टरला चोरीच्या लहानसान घटना होत आहे. आम्ही कंटिन्युअसली ते पेट्रोलिंग करतो आहे. जवळपास 1.5-2 वाजेपर्यंत आम्ही जागतो आहे आणि ते एक लक्ष ठेवून आहे. तर या संदर्भात आज आम्ही आमचे जे ऑफिस आहे BSNL ऑफिस कारंजा चौकातलं ते मागील आवारात सकाळी इन्स्पेक्शनसाठी गेलो असता असं आढळून आले की तिथला टावरचा बराच माल समजा जवळपास 80,000 माल लंपास केलेला आहे कोणीतरी आणि तो पूर्ण आयरन मटेरियल आहे. टावरासाठी लागणारं मटेरियल दुसऱ्याच्या काही कामात येणारं मटेरियल नाही आहे. फक्त ते वापरू शकतात असं ॲज अ भंगारच वापरू शकतात. तर याची आम्हाला माहिती मिळताच आम्ही पोलीस स्टेशनला फिर्याद केली आणि पोलीस स्टेशननी पण आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करून थोड्याच वेळात तो माल जप्त करून दाखवलेला आहे. आता तो प्रथम जशी ज्यांनी जो टेम्पो वापरला तो पण पोलीस स्टेशनमध्ये जमा झालेला आहे आणि याची पुढील कार्यवाही पोलीस स्टेशन बुलढाणा करत आहे. नेमकं कुठून हा माल जप्त केला आणि आरोपी कोण आहे? आरोपीचं नाव अजून आम्हाला माहीत नाही आहे परफेक्ट, कारण अज्ञात व्यक्ती आहे सर्व. आम्हाला जप्त केला माल भंगार लाईन जवळपास आहे. कोणती लाईन आहे? कोंडवाडा परिसरातून जप्त केला आहे. काल दिनांक 7/2/2022 रोजी पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे BSNLचे SDO संतोष खिल्लारे साहेब यांनी तक्रार दिली की त्यांच्या BSL कंपनीचे काही लोखंडी सामान जे गोडाऊनच्या बाजूला ठेवलेले होते त्यापैकी काही सामान चोरीला गेलेले आहे. त्यामध्ये लोखंडी फाउंडेशन आणि काही लोखंडीचे अँगल असा 81,000 रुपयाचा माल चोरीला गेला होता. अज्ञात इस्माच्या विरुद्ध आम्ही गुन्हा नोंद केलेला होता, परंतु पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे आम्ही ताबडतोब तपास चक्र चालू केली आणि त्यामध्ये 3 आरोपींना अटक केली. त्यामध्ये अफसर खान, रफीक खान इकबाल नगर, उमेश मनोज पाताळवंशी परदेशीपुरा आणि शहानवाज खान एजाज खान मिर्झानगर या तिघांना काल दिनांक 7/2022 अटक केली आणि त्यांचेकडून या गुन्ह्यात वापरलेले या गुन्ह्यात चोरीला गेलेले 49,000 लोखंडी अँगल आणि फाउंडेशन अँगल आम्ही तपासकामी जप्त केले. तसेच हा गुन्हा करतेवेळी त्यांनी ज्या गाडीचा वापर केला ज्या गाडीमध्ये भरून नेले ते वाहनसुद्धा आम्ही तपासामध्ये जप्त केलेले आहे. त्या सर्व आरोपींना आज वैद्यकीय तपासणीकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणी पाठवले असता तेथील डॉक्टरांनी त्यांना कोरोना पॉझिटिव्ह असल्याचे सर्टिफिकेट दिलेले आहे. त्यामुळे आम्ही सदर 3 आरोपींना आज रोजी न्यायालयासमोर हजर करून पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे. अमरावती मनपा क्षेत्रात नागरिक गृहनिर्माण संस्थांनी इलेक्ट्रिक वाहनांसाठी चार्जिंग स्टेशन उभारल्यास त्यांना मालमत्ता करातून 2% सूट दिली जाणार असल्याचे मनपा आयुक्त डॉ. प्रवीण आष्टीकर यांनी जाहीर केले असून राज्यात इलेक्ट्रिक वाहनांसाठी चार्जिंग स्टेशन उभारल्यास सूट देणारी अमरावती महापालिका सध्या एकमेव आहे. अमरावती मनपा क्षेत्रात विविध पर्यावरणपूरक उपक्रम राबवले जात आहेत. इलेक्ट्रिक वाहने ही पर्यावरणपूरक असल्यामुळे शहरात अशा वाहनांसाठी जे नागरिक संस्था चार्जिंग स्टेशन उभारतील
त्यांना मालमत्ता करात सूट देण्याची योजना असल्याची माहिती मनपा आयुक्तांनी दिली. सोबतच गृहनिर्माण संस्थांमध्ये सामाजिक सुविधांअंतर्गत सदस्यांना इलेक्ट्रिक वाहन चार्जिंगची सुविधा उपलब्ध केल्यास मालमत्ता करात त्यांना 5% सूट दिली जाणार आहे. या सुविधेचा मनपा क्षेत्रातील सर्व नागरिक आणि गृहनिर्माण सोसायट्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन मनपाद्वारे करण्यात आले. महाराष्ट्र शासनाचे इलेक्ट्रिकल वाहन धोरण 2021 जे आहे, या अनुषंगाने अमरावती महानगरपालिकेने असा निर्णय घेतलेला आहे की जे इंडिव्हिज्युअल घरमालक आहेत त्यांनी आपापल्या घरामध्ये जर इलेक्ट्रिकल वाहन चार्जिंगचं स्टेशन उभं केलं आणि त्याच्या त्या चार्जिंग स्टेशनवरनं इतरांना जर चार्जिंग वाहन चार्ज करण्याची जर सुविधा उपलब्ध करून दिली तर त्यांच्या मालमत्ता करामध्ये आम्ही 2% सूट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच ज्या काही गृहनिर्माण संस्था आहेत शहरामधल्या, त्या गृहनिर्माण संस्थांनी त्यांच्या पार्किंगच्या जागेमध्ये व्यापारी तत्वावर चार्जिंग स्टेशन उपलब्ध करून देऊन व्यापारी तत्वावर वाहनांना, इलेक्ट्रिकल वाहनांना चार्जिंगची सुविधा जर उपलब्ध करून दिली तर त्यांच्याकरतासुद्धा त्यांच्या मालमत्ता करामध्ये आम्ही 5% सूट देण्याचा आम्ही धोरण निर्णय घेतलेला आहे. तसेच जे काही व्यापारी तत्वावरचे जे काही प्लॉट असतील, ज्या काही जागा असतील, या जागामध्ये जर इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग स्टेशन उभे करून दिले आणि त्याचा व्यापारी तत्वावर जर वापर सुरू केला तर त्यांच्याही मालमत्ता करामध्ये, जो व्यापारी तत्वावर मालमत्ता कर आम्ही घेणार आहोत, त्याच्याऐवजी घरगुती तत्वावर म्हणजे रहिवासी तत्वावर आम्ही मालमत्ता कर घेण्याचं धोरण अमरावती महानगरपालिकेने स्वीकारलेलं आहे. ही सगळी कार्यवाही जी आहे, हे सूट जी आहे, ही 31 मार्च 2025 आम्ही लागू केलेली आहे. सर्व अमरावतीकरांना माझी या अनुषंगाने, आपल्या अनुषंगाने विनंती राहील की आपण इलेक्ट्रिकल वाहन धोरण 2021 जे शासनाचं आहे, या अनुषंगाने इलेक्ट्रिकल वाहनांचा शहरामध्ये वापर वाढणे आणि त्या अनुषंगाने पर्यावरणामध्ये सुधार होणे, यासाठी आपण जास्तीत जास्त ठिकाणी इलेक्ट्रिकल वाहनाचे चार्जिंग स्टेशन उभारावे आणि पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही, तसेच शहराचे पर्यावरण अबाधित राहील यासाठी प्रयत्न करावेत असे मी सर्वांना आवाहन करत आहे. शहरात मागील 6 दिवसांपासून कचरा घेण्यासाठी गाडी येत नसल्याने ठिकठिकाणी कचरा साचल्याचे दिसत आहे. गंमत म्हणजे गाडीवाला आया घर से कचरा निकाल हे गाणे ऐकायला न आल्याने रामटेकच्या गृहिणी संतप्त झाल्या आहेत. कचरा गाडीच्या प्रतीक्षेत रामटेकवासी असल्याचे चित्र निदर्शनास येत असून सुरू करण्यात आलेली कचरा संकलनची तात्पुरती गाडी कुठे जाते तर कुठे जात नाही असं झालंय. आणि घरासमोरून जातही असेल तर शिटी वाजवत नसल्याने गृहिणींना कळत नाही की कचरा संकलनची गाडी आली म्हणून. त्याकरिता यावर त्वरित तोडगा काढून आरोग्याच्या दृष्टीने कचरा संकलनची गाडी नियोजित वेळेवर पाठविण्याची मागणी परिसरातील गृहिणी यांनी केली आहे. शहरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरल्याने रोगराईला आमंत्रण मिळत आहे. मात्र घंटागाड्यात कचरा टाकणारे नागरिक गाडी येईल मग कचरा टाकू असा विचार करून दारात कचरा गोळा करून वाट पाहत आहेत. पण गाड्याच बंद झाल्याने कचरा टाकणार कुठे असा यक्षप्रश्न नागरिक करीत आहेत. रामटेक शहरातील कचरा संकलनची समस्या कशी सुटेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नागरिकांना होणारा त्रास व आरोग्याची व स्वच्छतेची बाब लक्षात घेता यावर तोडगा काढून घंटागाडी सुरू होणार असल्याचे मुख्याधिकारी अर्चना वंजारी यांनी सांगितले. रामटेकवरून सुषमा मर्जीवे यांची रिपोर्ट. वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची, भेटूया ब्रेक नंतर. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. फ्लाईव्हील एव्हिएशन अकॅडमी एक ऐसा इंस्टिट्यूट है जहाँ पर एयरलाइन्स एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहाँ कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. फ्लाईव्हील एव्हिएशन अकॅडमी, 1 degree 3 job opportunities. फ्लाईव्हील एव्हिएशन अकॅडमी गिव्स यू अ डिग्री और डिप्लोमा विद अ जॉब. फ्लाईव्हील एव्हिएशन अकॅडमी, 365 गांधीनगर, LAD कॉलेज स्क्वेअर, बिसाइड कर्नाटक बैंक नागपुर.
खैरी ग्राम पंचायत चे सरपंच बंडू कापसे यांनी कामठी तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदाराला तालुक्यातील गावाचे गावठाण अहवाल ग्राम पंचायतला सादर करण्याची मागणी केली आहे. कामठी तालुक्यातील गावांना गावठाण असून गावठाण प्रमाणपत्र हे ग्रामपंचायत मार्फत द्यावे लागतात. परंतु हे गावठाण प्रमाणपत्र कामठी सब रजिस्टर ग्राह्य धरत नाही. सदरची विचारणा केली असता गावठाण प्रमाणपत्र हे वितरित करण्याचे अधिकार महसूल विभागाचे असल्याचे सब रजिस्ट्रार यांनी नमूद केलेले असून ग्रामपंचायत स्तरावर कार्यरत ग्रामसेवक यांच्यामार्फत वितरित होणारे प्रमाणपत्र ग्राह्य नाही असेही सांगण्यात आल्याची माहिती बंडू कापसे यांनी दिली. त्याचप्रमाणे बंडू कापसे यांनी तहसीलदारांना निवेदनाच्या माध्यमातून अधीनस्थ कार्यरत कामठी तालुक्यातील तलाठी यांना गावठाण अहवाल ग्रामपंचायतला सादर करण्याबाबत आदेश करण्यात येण्याची मागणी केली आहे. तसेच प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत गरीब लाभार्थी हा स्वतःच्या खर्चाचे भूखंड विकत घेत असून त्यांना शासनाच्या योजनेचा लाभ घेण्यात अडचणी निर्माण होत आहे. या संदर्भात कार्यवाही केल्यास सदरच्या गरीब गरजू लाभार्थीस लाभ मिळेल अशी मागणी खैरी गावातील सरपंच बंडू कापसे यांनी केली आहे. आज माननीय कामठीचे तहसीलदार यांना जे निवेदन मी सरपंच संघटनेचे अध्यक्ष नात्यानं त्यांना निवेदनामध्ये गावठाण प्रमाणपत्र जे आहे हे गावठाण प्रमाणपत्र सचिवनं द्यावं बा ग्रामसेवकांनी ग्रामपंचायतच्या, परंतु ग्रामपंचायतच्या ॲक्टमध्ये कुठंही हा शब्द आलेला नाही या गावठाणचा. त्यामुळे गावठाण प्रमाणपत्र हे ग्रामसेवकाला देता येत नाही. जर दिलं तर सरपंच आणि सचिव, सचिवची ड्युटी जाते आणि सरपंचाला 39 बॉयकॉट करते. आणि गावठाण हा रेव्हन्यू डिपार्टमेंटशी संलग्न विभाग आहे. म्हणून मी तहसीलदाराला विनंती केली की बा तुम्ही अहवाल आम्हाला द्या पटवड्यामार्फत. गावठाण तुमच्याकडं हे असते, ते अहवाल आम्हाला दिल्यानंतर आम्ही गावठाणचं सर्रास प्रमाणपत्र देऊन जे वंचित लाभार्थी आता पंतप्रधान घरकुल योजना लागू आहे आणि पंतप्रधान सांगितले त्यांना 50,000 एक तुम्ही बा जागा द्या आणि ती जागा मिळत नाही. परंतु गरीब लाभार्थी ह्या गावातलं पडलेलं घर किंवा खाली जागा छोट्याच्या पैशात घेऊन घेते. परंतु जेव्हा इथं रजिस्ट्री लावायला येतो तो रजिस्ट्रार हा रजिस्ट्री लावून देत नाही. रजिस्ट्रारचं बी म्हणणं बरोबर आहे की मला पटवाड्याचं प्रमाणपत्र पाहिजे ना बा. म्हणून आजचं जे निवेदन होतं हे पटवाड्याच्या मार्फत अहवाल आम्हाला सादर करावा ग्रामपंचायतला आणि त्या अहवालावरून आम्ही गावठाण प्रमाणपत्र देऊन त्याच्याबद्दल मी त्या निवेदन देण्यात आलेलं आहे. पेट्रोल डिझेलच्या किमती आकाशात पोहोचल्याने नागरिक सायकल चालवण्याला प्राधान्य देताना दिसत आहेत. मात्र त्यात पण सायकलच्या किमती दुचाकी वाहनाच्या बरोबरीने वाढल्या आहेत. 2,000 मिळणारी सायकल आता 1.5 लाखांपर्यंत गेली आहे. कोरोना काळापासून सायकलची मागणी सातत्याने वाढत आहे. आरोग्य सुदृढ राखण्यासाठी नागरिक सायकलचा वापर करीत आहेत. सायकलमध्ये नवनवीन तंत्रज्ञानाचाही अवलंब केला जात आहे. त्याचा परिणाम किमतीवर झाला आहे. पायडलच नव्हे तर इलेक्ट्रिक बॅटरी व गिअरच्या मदतीने सायकलची गती वाढविता येत आहे. सायकल चालविताना कुठलेही कष्ट पडू नये यासाठी ई सायकल देखील तयार करण्यात आली आहे. त्याची किंमत 1.5 लाखाच्या घरात आहे. साधी सायकल 5,000 मिळते. गिअर इलेक्ट्रिक सायकलची किंमत 1.5 लाख रुपयांच्या घरात आहे तर हायब्रिड सायकल 10,000 रुपयाला मिळते. सायकल चालविणे आरोग्यासाठी आवश्यक असले तरी वाढणाऱ्या किमती सामान्य नागरिकांच्या अवाक्याबाहेरच्याच आहेत. सायकलमध्ये थोडा अवेअरनेस वाढत आहे लोकांचा. पूर्वी सायकल कशा होत्या की लोखंडाची त्या छर्रे वजनी सायकल वेटेड सायकल होत्या. पण आता जे आपल्या जे सायकली आहेत त्या एक सेमी ॲल्युमिनियम, फुल ॲल्युमिनियम, कार्बन फ्रेम्स ह्या 2-3 प्रकारच्या सायकली आल्या आहेत. त्या लाईट वेट आहेत. त्याला पूर्वी सायकल साध्या सायकलमध्ये काही नव्हतं. म्हणजे आता जे आहे हे बेरिंग्स वगैरे गिअर, म्हणजे गिअरनं काय होते तुम्ही 50-100 किलोमीटर जाऊ शकता. म्हणजे आज 200-200 किलोमीटर जे आहे हे सायकलनं शक्य झालं आहे. आणि आपले यवतमाळमध्ये तसे जातही आहे, म्हणजे 200-200 किलोमीटर सायकलिंग करत आहे. सुरुवात जी आहे ती 8,000 आहे विदाऊट गिअर. विद गिअर मग 11,900 मग आपण 65,000 सायकल दिलेली आहे. 1.5 लाख सायकल दिलेली आहे. म्हणजे भरपूर महाग अशा सायकली आहेत. आता कोरोना काळात जे आहे हे लोकांचा कल हेल्थ कॉन्शियसकडे झाला आहे. म्हणजे हेल्थकडे जास्त लोक लक्ष देत आहेत. जसं कोणत्या पद्धतीनं करता येईल, म्हणजे आज पूर्वी सायकल जे जुन्या असल्या होत्या त्या चालवणं थोडं जड झालं होतं.
पण आता एक मॉडिफाय सायकल आले आहेत, गिअरचे आले आहेत, तर कुणीही सहज ऑफिसला कुणी म्हणजे असं सहज कुठं कुठलंही काम सायकलने शक्य झालेलं आहे. त्यात ई इलेक्ट्रोसायकल म्हणून आहे ती इलेक्ट्रिक बाईक, जसं ती पॅडलही मारता येतात आणि थकलो तर आपण एक तिला मोटर पण सुद्धा आहे, तसे इलेक्ट्रिक बाईकचा आविष्कार या कोरोना काळात झाला आहे. सर्वांसाठीच योग्य आहेत, भले ते लाखाच्या वर आहेत, पण सायकल ही नेहमी उपयोगी ठरली आहे, की त्याचं महत्त्व कधीही कमी होणार नाही, उलट दिवसेंदिवस वाढत जाईल. सायकलिंगमध्ये वेगवेगळे प्रकार आले आहेत. आज आपण म्हणजे रॉक क्लाइम्बिंगसाठी वेगळी सायकल वापरतो, रस्त्यासाठी वेगळी असते, छोटी बारीक टायरची असते, जाड टायरची असते, त्याच्यामुळे सायकलचं महत्त्व आज नाही अजून वाढणार आहे. आणि ही बदलत्या काळाची गरज आहे, काळाबरोबर जे बदलतात तेच टिकतात, हे सायकल इंडस्ट्रीने किंवा सायकलने हे सिद्ध केलेलं आहे. जुन्या काळातल्या सायकली ज्या होत्या आणि आत्ताच्या ज्या सायकली आहेत त्याच्यात फरक जरी असला तरी बेसिक तर सायकलच आहे ना ती, हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे ह्या सायकली कितीही बदल झाल्या आहेत, कितीही महाग झाल्या, आज 1.5 लाखाच्या काही काही सायकली 2 लाखाच्याही वर आहेत, पण सायकल सायकल आहे. त्याच्यामुळे शारीरिक मानसिक व्यायाम मिळतो आणि त्याच्यामुळे माणसाच्या बौद्धिक आणि मानसिक स्तरात वाढ होते, याच्यात काहीही शंका नाही. नागपूर शहराच्या गुन्हे शाखेने गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत रेल्वे स्टेशन परिसरात 3 आरोपींना अंमली पदार्थ तस्करी करण्याबाबत पकडले असता त्यांच्याकडे 5,70,000 रुपयांचा 57 ग्रॅम MD ड्रग्स पावडर असा एकूण 16,18,000 रुपयाचा मुद्देमाल सापडून आला. तिन्ही आरोपी जेरबंद असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. 7 फेब्रुवारी रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळालेल्या माहितीवरून रेल्वे स्टेशनच्या बॅक गेट समोर सापळा रचून 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी संगीता माहेश्वरी आणि शिवशंकर कांद्रीकर हे मुंबईवरून दुरंतोने नागपुरात अंमली पदार्थ घेऊन आले असता त्यांना घ्यायला आरोपी आकाश ढेकळे होंडा सिटी कारने स्टेशन पोहोचला. पथकाने सापळा रचून तिघांना ताब्यात घेतले आणि झडती घेतली असता महिला आरोपीच्या पर्समध्ये 5 ग्रॅम MD तर कांद्रीकर यांच्याकडे 52 ग्रॅम MD असा मुद्देमाल आढळून आला. अंमली पदार्थ विरोधी पथकाने तिघांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून 5,70,000 रुपयांचा 57 ग्रॅम MD पावडर असा एकूण 16,18,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सरकार आपल्या NDPS दस्त्यांनी एक NDA कारवाई केली आहे. नेमकी कुठे कारवाई झाली, किती मुद्देमाल त्यात केला आणि कोण आरोपी आहे, कुठून माल येत होता, काय सांगता येईल? काल NDPS पथकाने 3 आरोपींना अटक केली आहे. त्याच्यामध्ये एक महिला आहे आणि 2 पुरुष आहेत. तर त्यापैकी एक महिला जी आहे जिचं नाव संगीता महेश्वरी आहे आणि एक पुरुष आरोपी आहे शिवशंकर कांद्रीकर, अशा दोघांनी मुंबई इथून तो माल आणला होता. डुरांटो रेल्वेने ते दोघी मुंबई इथून नागपूरला आले आणि त्यांना घेण्यासाठी आकाश ढेकळे जो आहे हा त्यांना घेण्यासाठी गेला होता. तर तशी आम्हाला आधीच आमच्या खबऱ्यामार्फत पूर्वकल्पना मिळाली होती आणि तसा आम्ही सापळा रचला आणि नागपूर संत्रा रेल्वेचे गेट जे आहे तिथे आम्ही तो सापळा रचला होता आणि ते दोघे जेव्हा मुंबईहून आले तर तेव्हा याची जी गाडी जी होती आकाश ढेकळेची होंडा सिटी, तर ती गाडी तिथे पोहोचली आणि त्या गाडीमध्ये त्यांनी दोघांना पिकअप केलं आणि ते निघण्याच्या तयारीत असताना त्यांना आम्ही जेरबंद केलं आणि त्यांची जेव्हा झडती घेतली आम्ही तर त्यापैकीची जी महिला जी आहे तर तिच्या हँडपर्समध्ये जवळपास 5 ग्रॅम मेफेडॉन ड्रग्स मिळालं आणि जो शिवशंकर कांद्रीकर आहे तर त्याच्याकडे जवळपास 52 ग्रॅम ड्रग्स मिळालं, असे एकूण 57 ग्रॅम ड्रग्स आम्ही जप्त केलं. त्याची मार्केट व्हॅल्यू जी आहे ती 5,70,000 रुपये जवळपास येईल त्याची. तर हे तिघंजणं कट रचून हे जे ड्रग्स जे आहे हे नागपूर शहरामध्ये डिस्ट्रीब्यूट करणार होते आणि ते करण्याआधीच आम्ही त्यांना जेरबंद केलेलं आहे. सर, मुंबईवरून कुठून आणलं आणि नागपूरला कुणाला देणार होते, कुठे डिस्ट्रीब्यूट करणार होते, काय सांगतो? नागपूरला कोणाला डिस्ट्रीब्यूट करणार होते याबद्दलचा तपास अद्याप सुरूच आहे. मुंबईवरून त्यांनी कुठून आणलेले आहे तर त्याचे आम्हाला त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेले आहेत, पण ते आता तपास चालू असल्यामुळे डिस्क्लोज करणे काही योग्य ठरणार नाही. मोमिनपुरा परिसरात तंदूर गेस्ट हाऊसवर गुप्त माहितीच्या आधारे तहसील पोलिसांनी छापा टाकला असता 16 लोक ताजपत्त्यांचा जुगार करताना आढळून आले. API संदीप बागुल आणि त्यांच्या पथकाने 16 लोकांना ताब्यात घेतले असून एकूण 3,29,130 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
6 फेब्रुवारी रोजी तहसील पोलिसांना माहिती मिळाली होती की मोमिनपुरा परिसरातील तंदूर गेस्ट हाऊसच्या रूम क्रमांक 7 मध्ये काही लोक जुगार खेळत आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयेश एम भांडारकर यांनी खात्री करून API संदीप बागुल आणि पथकाला छापेमार कारवाई करण्यास सांगितले. छापेमारी दरम्यान खोलीत विविध राज्यातील असे 16 लोक ताशपत्त्यांचा जुगार खेळताना पोलिसांना आढळून आले. तसेच 15,130 रुपये नगद, 1,06,400 रुपये किमतीचे 16 मोबाईल फोन्स आणि 50,000 रुपये किमतीचे 2 वाहन असा 3,29,130 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी घटनास्थळावरून जप्त केला असून 16 लोकांना ताब्यात घेतले आहे. पुढील तपास API संदीप बागुल करीत असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भांडारकर यांनी सांगितले. काल दिनांक 6/2/2022 रोजी रात्री आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली. मोमिनपुरा येथे तंदूर गेस्ट रूमच्या वर जुगार सुरू आहे. आम्ही मिळालेल्या माहितीची आम्ही खात्री केली आणि आमचे अधीनस्थ API संदीप बागुल व त्यांच्या स्टाफला 2 पंचासह स्वॉटवर पाठवले असता तंदूर गेस्ट हाऊसच्या 4th माळ्यावर रूम क्रमांक 7 मध्ये एकूण वेगवेगळ्या भागातील 16 लोक ताशपत्त्याचा जुगार हारजीतचा जुगार खेळताना मिळून आले. API संदीप बागुल आणि त्यांच्या पथकाने एकूण 16 लोकांना ताब्यात घेतले. त्यांच्याजवळ 15,130 रुपये कॅश, 16 मोबाईल, 1,64,000 रुपये आणि 2 वाहने, 50,000 रुपये असा एकूण 3,29,130 रुपयाचा माल मिळाला. आरोपीचे कृत्य हे महाराष्ट्र जुगार कायदा कलम 4-5 गुन्हा होत असल्याने पोलीस स्टेशनला त्यांच्याविरुद्ध अपराध नंबर 66/2022 कलम 4-5 महाराष्ट्र जुगार अधिनियम अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. पुढील तपास API संदीप बाबू करीत आहेत. तर आज VKB मराठी न्यूज मध्ये एवढंच. उद्या पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह. बघत राहा VKB न्यूज. नमस्कार.